श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घड़वी हिमाय। ओम स्वामी समर्थ साधना केंद्र प्रस्तुत साधक स्वामींसा। मंडळी नमस्कार। ओम स्वामी समर्थ साधना केंद्राच्या आजच्या गुरुवारच्या भागात मी नम्रता तुमचं सहर्ष स्वागत करते। मंडळी, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे। या महिन्याच्या अखेरीस गुरु पुष्यामृताचा शुभ दिवस येतो। या दिवशी साधना कोणती करावी आणि कशी करावी याविषयी काकांनी यापूर्वीच्या एपिसोडमध्ये सांगितलेले होते, एपिसोड जरूर बघा। तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीची साधना केली जाते। यामध्ये कोल्हापूरच्या महालक्ष्मीला विशेष महत्त्व आहे। देवी महालक्ष्मीची साधना या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कशी करावी याविषयी आज काका आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत। चला तर मग ऐकूया। नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारला फार महत्त्व आहे। खरं सांगायचं तर सगळ्याच वारांना महत्त्व आहे, पण आपल्याकडे पहिल्यापासून ही पद्धत आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार ती साधना करा, गुरुवारी साधना करा, असं भरपूर काही आपल्याकडे पहिल्यापासून ती प्रथा पडली आहे। पण खरं सांगायचं तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही सोमवारी वेगळी साधना आहे, मंगळवारी वेगळी साधना आहे, बुधवारी वेगळी साधना आहे, गुरुवारी पण वेगळी साधना आहे, मंगळवार आणि शुक्रवार ह्यामध्ये साधारण सारखी साधना आहे, शनिवार म्हणून आहेच आहे, रविवारी आहे। आठवड्या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही साधना करू शकता। पण ते एक लोकांना असं ठरवून गेलं की गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार हे सगळ्यात चांगले, महालक्ष्मीचं तुम्ही करा, लक्ष्मी संपन्न होते वगैरे। मला सांगायचं आहे की महालक्ष्मीचं समजा असेल तर गुरुवार तुम्ही कराच, पण गुरुवारबरोबर शुक्रवार पण करा। या संबंध काळामध्ये कोल्हापूरच्या देवीला म्हणजे महालक्ष्मीला प्रचंड महत्त्व आहे, म्हणजे तसं सगळ्या देव्यांना महत्त्व आहे, पण महालक्ष्मीला मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीला सगळ्यात जास्त महत्त्व आहे। मग लोक ते महालक्ष्मीचा जो मंत्र आहे, महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, या मंत्राचा जप करतात किंवा श्रीं श्रियेन महाचा जप करतात। मग ती पूजा मांडणे वगैरे घरामध्ये चालते, मग ती संध्याकाळीच केली जाते। पण ह्या सगळ्याच्या मागे मला असं म्हणायचं आहे की एखाद्याला समजा ह्या गोष्टी समजत नसतील, जमत काही अडचणी असतील त्याच्यामध्ये, तर अशा सर्व लोकांनी एक साधा आणि सोपा उपाय आहे, म्हणजे गुरुवारी तर मी म्हणेन तुम्ही कराच, साधना करा, पूजा करा। मग पूजा म्हणजे कलश पाहिजे वगैरे असं काही नाही, तुम्ही मनापासून म्हणजे समजा तुम्ही एका ठिकाणी समजा बसला तर तुम्ही त्याच्यामध्ये आपल्या घरातली जी अन्नपूर्णा आहे किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल तुमच्याकडे तर ती तांदुळावर ठेवा आणि त्याची पूजा करा आणि मग त्याच्यावर तो मंत्र म्हणा। म्हणजे जसा महालक्ष्मीचा मंत्र आहे, महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, किंवा अन्नपूर्णा ठेवून समजा एखाद्याला असं वाटलं की आपण पैशापेक्षा आणखीन अन्नपूर्णेचा करू, म्हणजे घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी यासाठी समजा मंत्र आपल्याला म्हणत असेल तर अन्नपूर्णेचा जरूर म्हणा, कारण पैशाबरोबर अन्नपूर्णा ही सुद्धा आपल्या घरामध्ये लाभदायक असली पाहिजे। म्हणजे माझं असं प्रत्येक वेळा म्हणणं असतं की तुम्ही फक्त लक्ष्मीचंच नका करू, लक्ष्मीबरोबर अन्नपूर्णा पण ठेवा, कारण लक्ष्मी जसा पैसा तुमच्याकडे येणार आहे त्या पैशाच्या ज्या असं तुम्ही वस्तू घेणार आहात, म्हणजे धान्य देणार किंवा तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात, तर त्या घरातल्या बाईचा हात अन्नपूर्णेला खूप चांगला असला पाहिजे। आणि मग तिने त्या अन्नपूर्णेचा मंत्र समजा म्हणला त्या समजा ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि त्याचं अनुष्ठान समजा तुम्ही केलं तर मला असं म्हणायचं की पुढे वर्षावर तुम्हाला अन्नधान्यसुद्धा घरामध्ये कमी पडत नाही। म्हणजे सुख समृद्धी जर आहे, लक्ष्मीचं आहेच आहे, पण तरीसुद्धा मी असं म्हणेन सर्वांना की प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्ही कुठलंही अनुष्ठान कराल त्या अनुष्ठानामध्ये
तुम्हाला घरामध्ये जेव्हा तुम्ही नैवेद्य करता किंवा अन्नपूर्णेचं काही करता तर अन्नपूर्णा ही पहिली असणार आहे तुमच्या घरामध्ये. म्हणजे जसं आपण म्हणतो की गणपतीचं झालं तर गणपतीनंतर कोण, तर मग मी म्हणेन अन्नपूर्णा असेल. लक्ष्मीचं आहेच आहे, पण मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये अन्नपूर्णेचा सगळ्यांनी मंत्र म्हणला त्याच्याबरोबर, म्हणजे तुम्ही जेवताना जरी रोज म्हणलात ना की ओम नमो अन्नपूर्णे जय अन्नपूर्णे सुखशांती प्रत्ययकारणं वंचितम वंचितम ओम क्रीम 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 फट, तर खूप चांगलं आहे. आणि अन्नपूर्णेला फक्त चांगलं लागतो मग सांगतो, अन्नपूर्णेला जो नैवेद्य लागतो ते ओलं खोबरं असतं, ते ओलं खोबऱ्यामध्ये साखर मिसळा आणि तिला नैवेद्य दाखवा. ओल्या खोबऱ्याच्यामध्ये साखर मिसळून तिला नैवेद्य दाखवा, खूप छान वाटतं तिला. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही पैशासाठी जेव्हा तुम्ही ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करा, चार गुरुवार पाच गुरुवारचे काय असतील ते कराल, तुम्ही अन्नपूर्णेचं पण करा. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा तुम्ही पूजा मांडाल तेव्हा गणपतीचं तुम्ही करता, मग त्यावेळेला म्हणा गंगणपते नमः, मग स्थान देवता अभ्यो नमो नमः, इष्टदेवता अभ्यो नमो नमः, ग्रामदेवता अभ्यो नमः, गावदेवता अभ्यो नमो नमः, आणि मग पूजा करा. मग लक्ष्मीचं करताना महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा जप तुम्ही करू शकता, किंवा मग तुम्ही ओम श्रीम श्रीय नमः हा पण करू शकता, किंवा ओम श्रीम असा सुद्धा तुम्ही म्हणू शकता, किंवा ओम लक्ष्मीपतये नमः सुद्धा म्हणू शकता, किंवा तुम्ही कांसो स्मिताम हिरण्य प्राकाराम माधराम ज्वलंतीम तृप्तां तर्पयंतीम पद्मे स्थितां पद्मवर्णां तामी होपोभय श्रेयम हा सुद्धा म्हणू शकता. मला असं म्हणायचं की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही गुरुवारी करता तर एकच मंत्र न घेता हे अनेक मंत्र आहेत त्याच्यामध्ये अनुष्ठान करण्यासारखे, त्या अनुष्ठानामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, म्हणजे आपण म्हणतो प्रत्येक गोष्ट ही मिळाली पाहिजे. मला असं म्हणायचं की सरळ सोपं जा आणि मिळवा, मग तुम्हाला भरपूर काही मिळण्यासारखे. म्हणजे आपण सारखा पैसा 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 करणार आणि लोकांना अडचण आहेच आहे, पैशाशिवाय काहीच होऊ शकत नाही. कारण आजकालच्या ह्या लॉकडाऊनच्या काळामध्ये तर सगळ्यांची वाताहत झाली हो, चांगले चांगले लोक हबकलेत. मी तर असं म्हणेन सामान्यांचं तर काय विचारू नका, गरीब आहे त्यांचं तर आणखीनच खूप विचित्र आहे सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये तरीसुद्धा लोक उत्साहाने मार्गशीर्ष महिन्यामधला गुरुवार लोक करतात हे खूप कौतुकास्पद आहे. पण मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये लक्ष्मी लक्ष्मी करताना अन्नसुद्धा घरामध्ये आपल्याकडे भरपूर यायला पाहिजे, शांतता पण मिळायला पाहिजे. अन्न तुमच्या पोटात गेल्यानंतर ते विचार तुमचे जे बदलणार आहेत ते खूप चांगले असणार आहेत त्या अन्नपूर्णे थ्रू. म्हणून मी नेहमी म्हणतो की पहिल्यांदा अन्नपूर्ण आपल्या घरातली खूप चांगली पाहिजे, मग पैसा. म्हणजे पैसा येणार आहे जाणार आहे येणार आहे जाणार आहे, पण अन्नपूर्णेचं तसं नाही आहे. म्हणजे मार्गशीर्षा महिन्यामध्ये तुम्ही जसं तुम्ही लक्ष्मीचं कराल तसं तुम्ही अन्नपूर्णेचंही प्रत्येक जो कोण सण असेल त्या सणाच्या अगोदर थोडं तरी का होईना तुम्ही अन्नपूर्णेचं पण करा. म्हणजे तुम्ही अन्नपूर्णेचं करत राहिला तर घरात तुम्हाला खरोखर काहीच कमी पडणार नाही. म्हणजे अन्नपूर्णेबरोबर सुखशांती समृद्धी पण येईल, पैसा पण येतो. पैसा लक्ष्मी तर येणारच आहे तुमच्या, कारण तुम्ही लक्ष्मीचं करताच. पण ह्या सगळ्यासाठी तुम्ही साधी छानपैकी तुम्ही एखादी पूजा केली तुम्ही दर गुरुवारी, मला असं म्हणायचं गुरुवार करण्यापेक्षा सगळेच वार घ्या ना. म्हणजे मार्गशीर्ष महिना पूर्ण रोज खूप छान पूजा करा घरामध्ये, काय 5-10 मिनटं तर लागतात. म्हणजे तुम्ही पोथी वाचणार हे कशाला पाहिजे आपल्याला, आपल्याला काय नका. साधी एक पूजा तुम्ही देव पूजता तसं त्याच्यावरती एक लक्ष्मी आहे अन्नपूर्णा पण तिथंच आहे तिची पूजा करा आणि त्यामध्ये लक्ष्मीचा मंत्र म्हणायच्या अगोदर अन्नपूर्णेचा मंत्र म्हणा, लक्ष्मीचा मंत्र म्हणा, तुमची पूजा मार्गशीर्ष महिन्यात संपूर्ण महिना जाईल. म्हणजे गुरुवार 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 जे आहे संपूर्ण महिनाभर करा, आणखीन छान वाटेल बघा तुम्हाला. तर मंडळी ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला कोल्हापूरची महालक्ष्मीचं सगळं करायचंच आहे, तसं लक्ष्मीचे तुम्हाला मंत्र सांगितले ते करायचंच आहेत. म्हणजे सर्व मंगल मांगल्य आहे, महालक्ष्मीचे विद्म आहे तो पण आहे, श्री सुक्तामध्ये कांसोस्मिता हिरण्य प्रकार आहेच आहे. नंतर तुम्हाला बरेच असे मंत्र लक्ष्मीचे आहेत ते तुम्ही म्हणू शकता, पण तरीसुद्धा सर्वांना एक विनंती आहे की त्यांनी अन्नपूर्णेचा सुद्धा मंत्र म्हणावा. म्हणजे तुमची सगळी ही जी सांगत आहे ही पूर्ण होईल. कारण माझे गुरु मला नेहमी सांगायचे की अरे आपल्या घरात अन्नपूर्णा चांगली असेल ना तर बाकी सगळंच चांगलं असतं रे. कारण अन्नातनं विचार जातात सगळे. मेजीबाई अन्न करते ना तिचे विचार असतात. समजा तुम्ही जर तिला त्रास देणार असाल तर त्या त्रासामध्ये भाजी बिघडते बघा. आपण असं म्हणतो कधी कधी जेवताना आज भाजी बरोबर नाही झाली किंवा स्वयंपाक आज बरोबर नाही झाला, तर त्या बाईचा मूड त्या मूडवर सगळं असतं. तो मूड म्हणजे ती अन्नपूर्णा आहे आपल्या घरातली, ती तिचे ती भूमिका ती बजावत असते अन्नपूर्णेची. आणि अन्नपूर्णा जेव्हा ती सुखी आणि शांत आहे प्रसन्न आहे तेव्हा अन्नपूर्णा ही तिच्यात वास करून ते सगळं करून घेते. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही कुठलाही कार्यक्रम घरामध्ये करताना
पहिल्यांदा गणपती आणि अन्नपूर्णा यांचं पूजन करत जा, आणि मग बाकीचं तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही नक्की करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल। तर चला मंडळी, आपण ह्या सर्वांना मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार करण्यापेक्षा आपण सगळेच वार करूया। नमस्कार मंडळी, तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांची साधना करायची असेल आणि साधना करताना आपली स्वामी सेवेची दिनचर्या कशी असावी हे जाणून घ्यायचं असेल तर आमचे एपिसोड्स नक्की बघा। एपिसोडची लिंक आम्ही नेहमीच डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देतो। मंडळी, काकांनी आतापर्यंत आपल्याला अनेक साधना सांगितल्या आहेत, आपल्याला अनेक साधनांविषयीचं मार्गदर्शन केलेलं आहे, त्यापैकी एक म्हणजे नक्षत्र देवतेची साधना। आपल्या नक्षत्र देवतेची साधना कशी करावी याविषयीचा एपिसोड सुद्धा जरूर बघा। एपिसोडच्या शेवटी आम्ही तुम्हाला राशी नक्षत्राचा तक्ता देत असतो, यामध्ये आपल्या राशीनुसार आपलं नक्षत्र, नक्षत्रानुसार आपली देवता कोणती आहे, आपला आराध्य वृक्ष कोणता आहे या आदींच्या माहितीमुळे तुम्हाला तुमची साधना करता येणार आहे। तेव्हा हा तक्ता जरूर बघा। तेव्हा मंडळी, भेटूया पुढल्या एपिसोडमध्ये पूज्य जोशी काकांसोबत एक नवीन विषय घेऊन। स्वामी ओम। श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। अनंत कोटि ब्रह्मांड नायक, राजाधिराज योगिराज, अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय।